मोठा श्वास घ्यायचा. ब्रीद इन, ब्रीद आउट, ब्रीद इन, ब्रीद आउट. श्वास घे, सोड. कसं वाटतं आता सर तुम्हाला? मला ॲक्च्युली खूप रिलॅक्स वाटतं, खूप रिलीफ मिळाल्यासारखं वाटतं. ॲक्च्युली 60% स्ट्रेस माझा कमी झाल्यासारखं वाटतं. खूप चांगला एक्सपिरियन्स होता. बर, काय सांगाल तुम्ही तुमच्या? नाही, मी सगळ्यांना सजेस्ट करेन की या आदियोगी क्लिनिकमध्ये नक्कीच भेट द्या आणि याचा लाभ घ्या. कारण खूप इम्पॅक्ट आहे याचं आणि खूप चांगलं रिलीफ मिळालं मला. आणि नक्कीच तुम्ही म्हणजे सगळ्यांनी इकडे आलं पाहिजे. खूप छान अनुभव होता. थँक्यू सर. थँक्यू सो मच. थँक्यू.